महागाईच्या वरवंट्याखाली भरडणारी जनता केंद्र सरकारवर प्रचंड नाराज आहे त्यामुळं केंद्रीय मंत्री नारायण राणे यांच्या जनआशीर्वाद यात्रेदरम्यान जनतेकडून भाजपला शिव्याशाप मिळत असतील असा टोला जलसंपदा मंत्री जयंत पाटील यांनी लगावला तिरंगा ध्वजाचा अपमान करून देशापेक्षा पक्ष मोठा असल्याचं दाखवणाऱ्या भाजपची प्रवृत्ती देशप्रेमी जनता कदापिही सहन करणार नाही अशी टीकाही आमदार पाटील यांनी कोल्हापुरात पत्रकारांशी बोलताना केली राज्याचे जलसंपदा मंत्री जयंत पाटील आज काही कार्यक्रमानिमित्त कोल्हापूर दौऱ्यावर आले होते या दौऱ्यावेळी नामदार पाटील यांनी पत्रकारांशी बोलताना केंद्रीय मंत्री नारायण राणे यांच्या जनआशीर्वाद यात्रेवर टीका केली भाजपनं सांगितलं म्हणून बिचारे नारायण राणे सगळीकडे फिरतायत पण केंद्र सरकारच्या धोरणामुळे जीवनावश्यक वस्तूंसह पेट्रोल डिझेल आणि गॅसचे दर प्रचंड वाढलेत महागाई वाढल्यामुळं केंद्र सरकारविषयी जनतेमध्ये तीव्र नाराजी आहे त्यामुळे जनतेकडून त्यांना आशीर्वाद मिळण्याचा प्रश्नच येत नाही उलट जनता भाजपला शिव्याशाप देत असेल असा टोला नामदार जयंत पाटील यांनी लगावला काय या आता नवीन मंत्री झालेले आहेत त्यांना भाजपने सांगितले गावगावी फिरा त्यामुळे ते बिचारे फिरत आहेत सईकडं आपलं महागाई पेट्रोलची महागाई डिझेलची महागाई या गॅस महागला आता हे रस्त्यावरून जाताना लोक आशीर्वाद देत असतील का शाप हे आपल्या लक्षात येतं इतकी प्रचंड महागाई वाढवून ठेवली आहे आशीर्वाद घेण्याचा प्रश्न नाही तर लोकांचा आता या सरकार केंद्र सरकारबद्दलची भूमिका ही अतिशय तीव्र नाराजीची आहे उत्तर प्रदेशचे माजी मुख्यमंत्री कल्याण सिंग यांच्या अंत्ययात्रेदरम्यान तिरंगा ध्वजावर भाजपचा झेंडा फडकवल्याचा आरोप करत देशापेक्षा पक्ष मोठा असल्याची भूमिका घेणं दुर्दैवी आहे ही प्रवृत्ती भारतीय नागरिक कदापि सहन करणार नाही असा इशारा नामदार पाटील यांनी दिला दरम्यान स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष आणि माजी खासदार राजू शेट्टी यांनी पूरबाधित शेतकऱ्यांच्या मदतीवरून राज्य सरकारवर टीकेचे आसूड ओढलेत त्याविषयी बोलताना राजू शेट्टी यांच्या नेमक्या काय मागण्या आहेत त्याबद्दलचा तपशील आपल्याला माहिती नाही असं सांगत अधिक बोलणं त्यांनी टाळलं केंद्र सरकारनं अलीकडच्या काळात महाराष्ट्रासाठी कोणत्याही प्रकारचा निधी दिल्याचा आपल्या निदर्शनास आलेलं नाही अशी प्रतिक्रिया त्यांनी एका प्रश्नावर बोलताना दिली